नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक प्रीतीच स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ख्यात इतिहास तज्ञ भास्कर आनंद सालेतोर हांगेले वळख दितस. प्रोफेसर भास्कर आनंद सालेतोर भारताचे ख्यात इतिहास तज्ञ बरोवपी जावन आशिल्लेंत. 1900 इसवींतू दक्षिण कन्नड जिल्ह्याच्या पुत्तूरांतू जन्मलेले सालेतोराले प्राथमिक शिक्षण मंगळूरांतू जाल्ले. मद्रास विश्वविद्यानिलयांतू सावन BT पदवी आणि मुंबईचे सेंट झेवियर कॉलेजा सावन MA पदवी जोडली. 1931 इसवींतू लंडन विश्वविद्यानिलयांतू इतिहास आणि 1933 इसवींतू जर्मनीचे गीझन विश्वविद्यानिलयांतू राजकीय शास्त्रांतू पदवी जोडल्या. 1938 इसवींतू भारताक येवन पुणेचे सर परशुराम भाऊ कॉलेजांतू इतिहासाचो प्राध्यापक जावन वृत्तीजीवन आरंभ केले. उपरांत अहमदाबाद विश्वविद्यानिलयांतू त्यांनी प्राध्यापक सेवा आरंभ केली. मुंबईचे शैक्षणिक संस्थेंतू सेवा दिल्या. 1960 इसवींतू सेवानिवृत्ती उपरांत त्यांनी धारवाडाचे कर्नाटक विश्वविद्यानिलयांतू इतिहासाचे स्नातकोत्तर विभागाचो मुखेली आणि आखरेक निर्देशक जावन वावर केले. सालेतोर बहुभाषा पंडित जावन आशिल्लेंत. तांगेले कालावधींतू त्यांनी भारताचे प्राचीन इतिहासाबद्दल खूब लेखन प्रकट केला. आरंभांत त्यांनी विश्वविख्यात इतिहासकार H. हेरास आणि L. D. बार्नेट हांगेले मार्गदर्शनारी बरयले. 1930 इसवींतू विजयनगर राज्याचे सामाजिक आणि राजकीय जीवन म्हणलेले पुस्तक बरयले. ह्या पुस्तकांतू संगम भावंडाले मूल आणि विजयनगर साम्राज्याचे मूल विषयांतू चर्च केल्या. ह्या पुस्तक लंडन विश्वविद्यानिलयाचे PhD प्रबंध जावन आशिल्ले. विजयनगर साम्राज्याचे कन्नड मूल साबित केलेले पैलो विद्वांस B.A. सालेतोर जावन असत. N. व्यंकटरमणय्या हांनी साबित केलेले तेलुगू मूला विरुद्ध साहित्य आणि नाण्यशास्त्राचे पुरावो दिवन विजयनगर साम्राज्याचे कन्नड मूल साबित केला. विजयनगर साम्राज्याचे अवधींतू दक्षिण भारतांतू मुस्लिम आक्रमण आडोवचे आवश्यक जावन आशिल्ले आणि आडಳಿತकार जनसामान्य द्विभाषिक जावन आशिल्लेंत. राजकीय आणि सामाजिक इतिहासाचे अध्ययन त्यांनी त्या कालाचे केंद्रीय आडಳಿತ, महसूल म्हळ्यार रेव्हेन्यू, स्थळीय आडಳಿತ, कानून आणि न्याय, विदेश नीती, सैन्य असे सर्व प्रकारांतू केला. सांस्कृतिक इतिहास, सामाजिक संस्थो, स्त्रियाले स्थानमान, सार्वजनिक सेवा, आहार, वस्त्र संस्कार, समुदाय जीवन, परब, खेळू आणि मनोरंजन असे नाना प्रकारानं अध्ययन केला. त्यांनी सामाजिक इतिहासाचे अध्ययना खातीर एपिग्राफिकल मूल वापरलेले पैलो इतिहासकार म्हणून ख्याती पावलेंत. त्यांनी युगयुगांतरांतू कर्नाटकाचे सामाजिक, आर्थिक, राजकीय वैरी उजवाड घालच्यो प्रवर्तक म्हणतात. तांगेली आखरेची कृती प्राचीन भारतीय चिंतन आणि संस्थ्यो एक उत्तम कृती म्हणून घेता. हे पुस्तक प्राचीन कालाचे श्रेष्ठ राजकीय चिंतक जावन आशिल्ले जम्मुराबी, अरिस्टोटल आणि कौटिल्याले तुलनात्मक अध्ययन जावन आसा.
प्राचीन कर्नाटक तुळुव इतिहास, विजयनगर साम्राज्याचे विशेष उल्लेख सांगत मध्यकालीन जैन धर्म, कर्नाटकाचे ट्रान्स ओशियनिक संपर्क, गुजराताचे प्राचीन इतिहासांतले प्रमुख व्हाळो, भारताचे पूर्व प्रदेश सांगत राजतांत्रिक संबंध, स्थानिक आणि तांचो ऐतिहासिक प्रामुख्यता, विजयनगरांतू वैष्णव धर्म त्यांनी रचन केलेले इतर कृतियो. 1963 इसवेंतू भास्कर आनंद सालेतोर देवाधीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन BA सालेतोर हांगेले आठव करता ती नमस्कार.